वैभव नाईक असे म्हणाले की जेव्हा तुम्ही हा प्रश्न उपस्थित, खरं तर तुम्ही एसपींवर प्रश्न निर्माण केला होता, पण जेव्हा त्यावर ते बोलताना ते म्हणाले की हे जे गृहमंत्री आहेत जे आता त्यांच्याकडे जे खाते आहेत म्हणजे फडणवीस, हे त्यांचं अपयश आहे का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. ह्याकडे तुम्ही कसं पाहतात? म्हणजे तुम्ही बोलताय एसपींवर आणि ते मी आता तेच बोललो सागरजी, आपल्याला त्यांना आमच्यावर बोलणं भाग आहे, नाही तर त्यांना कोणी त्यांच्या न्यूजला काय व्हॅल्यू नाही. राणेंवर टीका केली नाही तर त्यांची बातमी कोण करणार? काय मिळणार त्यांना वेटेज त्याच्यामध्ये? अशा गंभीर प्रश्नांमध्ये गंभीर अहो त्यांनी उलट हे उचलले पाहिजे. आज विरोधक म्हणून तुम्हीच ना, बरोबर, मग तुम्ही का नाही उचलत हे विषय? आमचे हात स्वच्छ आहे, आम्ही काही बोलतो, आम्हाला काय भीती नाही कसली. विषय कसा आहे बघा, लक्षात घ्या, ह्यांना राणे चालत नाही. हेच वैभव नाईक माझ्या लक्ष्मी चित्रमंदिर, माझं जे थिएटर आहे तिथे बायका मुलांना घेऊन पिक्चर बघायला जातात. आमचं थिएटर चालतं. हां, बाकी आमचे निवडणुकीला आमची मदत चालते. ह्यांच्या घरात जे 2 निवडून आले ना, ते माझ्या मदतीने निवडून आले. हे जग जाहीर आहे, येणार होतो, हे जग जाहीर आहे. त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काय नाही, अख्ख्या कणकवली शहराला माहिती आहे. नाही, अच्छा, मुळात काय माहिती आहे तुम्हाला मजा काय आहे? ह्यांचे दोन्ही बंधू जे निवडणुकीला उभे होते ना, हे सांगायचे की तू मालवणला जा, म्हणजे वैभव नाईकांनी मालवणला जावं, तुम्ही कणकवलीत नका थांबू, नाहीतर तुम्ही थांबलात आणि इकडे आमचं नुकसान झालं तर सगळं नुकसान होईल. तर ज्या प्रचाराला वैभव नाईक कणकवली थांबलाच नाही, ते गेले कुठे? मालवणात. तिकडे पण हरले, ते सोडून द्या. स्वतःच्या घरामध्ये 2 भाऊ सांगतायत की तुम्ही इकडे थांबू नका, तुम्ही तिकडे जा. ह्याच्यावरून वैभव नाईकांना त्यांची लायकी, त्यांची जी काय उंची आहे ती कळली पाहिजे.